अपन केसागर पब्लिकेशनच्या आर एस शर्मा सरांचे जे बुक आहे ट्रान्सलेट केलेलं, त्याच्यामधून आपण प्राचीन भारत बघत आहोत. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, तुमच्या प्रिलियमसाठी पण इम्पॉर्टंट आहे आणि मेन्ससाठी पण इम्पॉर्टंट आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांना इंग्लिशमध्ये पुस्तकं वाचणं पॉसिबल होत नाही, त्याच्यासाठीच आपल्याकडे ही ट्रान्सलेट केलेले बुक्स आपल्याला मिळतात आपल्याच पब्लिकेशनची, ठीक आहे, केसागर पब्लिकेशनची. तर अदर बुकसाठी पण मी तुम्हाला ग्रुपवरती टाकलेली आहे की तुम्हाला कोणते बुक हवे असतील. इवन तुम्हाला पूर्ण ग्रुप आपल्या पुस्तकांचा एक सेट पण दिला जाणार आहे. मे बी आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत मी तुम्हाला तिथं बुक लिस्ट देऊन ठेवेन, ठीक आहे. चला, एन्शियंट इंडियामध्ये आपण कुठेपर्यंत आलो होतो बघा. मराठीमधून आपण कवर करतो, याला आपण ओल्ड एनसीआरटी म्हणतो. नवीन एनसीआरटी करायची गरज नाही, खूप डिफिकल्ट लँग्वेज आहे, तर तुम्ही मराठीमधून करण्यासाठी हे पुस्तक रेफर करू शकता. टॉपिक आपला चालू होता साधनांचे प्रकार आणि इतिहासाची निर्मिती, बरोबर. आन्सर रायटिंगसाठी आपण काय करतोय, कोणताही टॉपिक इथून स्किप करत नाही आहोत. आपला तिसरा टॉपिक चालू होता, याच्यामध्ये आपण भौतिक अवशेष जे आहेत ते कम्प्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण नाणी हा देखील पॉईंट कम्प्लीट केलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे कोरीव लेख वगैरे होते त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन आपण बघितलेली होती, बरोबर. तर आज आपण बघतोय चित्रलिपी. आता चित्रलिपी जर म्हटलं तर चित्रलिपीच्या बाबतीत आपण पहिल्यांदाच संदर्भ घेतो हडप्पाचा, बरोबर. चित्र लिपी, ठीक आहे, चित्रलिपी, ओके. चल, लला पहिली वेलांटी करा, एकच मिनिट थांबा. बघा, थोडंसं व्याकरण दृष्ट्या व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करा आन्सर रायटिंगसाठी, कारण काय होऊ शकतं माहिती का, तुमचे हँडरायटिंगचा इतका इश्यू येत नाही, पण जर व्याकरण दृष्ट्या चुकलं तर थोडंसं बॅड इम्प्रेशन पडू शकतं. चित्र लिपी, ठीक आहे, ओके. हडप्पा येथील कोरीव लेख जे आहेत ना, आपण कोरीव लेख बघितले होते पाठीमागच्या लेक्चरमध्ये. ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागचं लेक्चर केलेलं नाहीये, पाठीमागचं लेक्चर करून घ्या. तर हडप्पा येथील जे कोरीव लेख आहेत ते चित्रलिपीमध्ये लिहिलेले आहेत, बरोबर. म्हणजे आता चित्रलिपी म्हणजे काय, त्याच्यामध्ये तुम्हाला काय केलेलं आहे, कल्पना व वस्तू. कल्पना पहिला पॉइंट याच्यामध्ये मी लिहिते, कल्पना व वस्तू यांच्या अभिव्यक्तीसाठी काय केलेलं आहे. बघा, यांची अभिव्यक्ती करायचे तर यांच्या अभिव्यक्तीसाठी त्यांनी चित्रांचा वापर केलेला आहे, ठीक आहे. चित्रांचा वापर आपल्याला इथे केलेला दिसून येतो. पाठीमागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला जसं इमेजेस दाखवल्या होत्या नाण्यांच्या वगैरे, तशाच प्रकारे, ठीक आहे, ओके. आपण बघितलं की काही नाण्यांवरती हा एखाद्या राजाचा मजकूर आढळतो, बरोबर. काही नाण्यांवरती देवाधिकांची चित्र आढळतात, अशा प्रकारे. आता हे जे कोरीव लेख आहेत ना, हे कोरीव लेख अजूनही वाचता आले नाही. दुसरा पॉइंट, अजूनही वाचता आलेले नाहीत. वाचता आले नाहीत म्हणजे त्यांनी नक्की काय म्हणायचं आहे त्याच्यातून ते आपल्याला समजत नाही, ठीक आहे. आता तिसरा पॉइंट जर तुम्ही इथं लिहिला तर चित्रलिपीमध्ये जर बघितलं ना आपण, तर अशोकाच्या काळामधील जे कोरीव लेख आहेत, कोणाच्या काळामधले, अशोक यांच्या काळामधले, तर यांच्या काळातले जे कोरीव लेख आहेत ते कोणत्या लिपीत आहेत, ब्राह्मी लिपीत कोरलेले आहेत, बरोबर. ब्राह्मी लिपी हा साधा सिंपल क्वेश्चन तुम्हाला प्रिलियमला सुद्धा येऊ शकतो. ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेले आहेत आणि ब्राह्मी लिपी जी असते ना, म्हणजे या लिपीचं लेखन ना डावीकडून उजवीकडे केलं जातं, ठीक आहे. कुठून केलं जातं, डावीकडून उजवीकडे, बरोबर. आपण आपली जी मराठी मराठी व्याकरण शिकतो आपण, बरोबर, भाषा आणि लिपी, तिथं आपण जसं सांगतो ना की आपली लिपी आपण कशी लिहितो, उजवीकडून डावीकडे लिहितो का, डावीकडून उजवीकडे लिहितो, बरोबर. तसंच तुम्हाला इथं ब्राह्मी लिपीबद्दल सांगितलेलं आहे, बरोबर. आता असं नाही की सगळेच लेख ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेले आहेत, काही लेख जे आहेत ना ते खरोष्टी लिपीमध्ये सुद्धा लिहिलेले आहेत. ब्राह्मी लिपी आणि खरोष्टी लिपी ह्या दोन लिपींची नावं तुम्ही लक्षात ठेवा. आणि खरोष्टी लिपी जी आहे ना ती उजवीकडून डावीकडे लिहिली जाते, ठीक आहे, ओके, क्लियर. चला, आता इथं तुम्हाला आर्य शर्मा सरांच्या बुकमध्ये भरपूर दिलेला आहे की बाबा आपल्या देशाचा जो वायव्य भाग आहे, ठीक आहे, वायव्य भाग म्हणजे कोणता भाग आपण समजू शकतो, पंजाब, हरियाणा, ओके, तिकडचा जो भाग आहे. आता प्राचीन भारतामध्ये आणखी काही भाग इन्क्लूड होता, तर वायव्य भाग जर सोडला
तर सगळीकडे कोणती लिपी प्रचलित होती? ब्राह्मी लिपी प्रचलित होती असं इथं सांगितलेलं आहे. मी याच्या आधी पण बोलले की तुम्हाला ना ॲन्सर रायटिंगसाठी आर्य शर्मा सरांचं बुक महत्त्वाचं आहे, बरोबर, जी एस पेपर 1 साठी. पण जी लोक हिस्ट्री ऑप्शनल आहे त्यांना तर खूप डीपमध्ये करावं लागतं, ओके. त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी करून घ्या की देशाच्या कोणत्या भागामध्ये ब्राह्मी लिपी प्रचलित होती, किंवा पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे. इथं पण तुम्हाला अशोकांचे कोरीव लेख मिळतात, लक्षात घ्या. इथं अशोकाच्या काळातील कोरीव लेखामध्ये ग्रीक आणि आरामाईक लिपी वापरली जात होती. कोणती लिपी? ग्रीक आणि आरामाईक लिपी, ठीक आहे, समजून घ्या. ग्रीक आणि आरामाईक लिपी, ओके, लक्षात आलं. ही लिपी कुठं वापरली जात होती? पाकिस्तान आणि अफगाणिस्तान, बरोबर, या ठिकाणी वापरली जात होती, ओके. आणि आता इथे जे आपण ब्राह्मी लिपी बोललो की नाही, की वायव्य भाग सोडला आपल्या देशाचा, तर सगळीकडे ब्राह्मी लिपी वापरली जात होती. आणि गुप्त काळाच्या अखेरपर्यंत, कधीपर्यंत? गुप्त काळावरती क्वेश्चन खूप असतात. गुप्त काळाच्या अखेरपर्यंत तुम्हाला ना ब्राह्मी हीच प्रमुख लिपी दिसून येत होती, लक्षात घ्या, बरोबर, हीच प्रमुख लिपी प्रचारात होती. हा, त्याचे प्रकार वेगवेगळे होते, ब्राह्मी आणि तिचे जे वेगवेगळे प्रकार होते, बरोबर, त्याचे अर्थ उलगडण्याचं काम पुरालेखा तज्ज्ञ करू शकले, लक्षात घ्या. पण विविध प्रकारच्या लिप्या आढळल्या, त्यांना पण विविध नावांनी ओळखलं जाऊ लागलं. पण आपल्याला जास्तीत जास्त क्वेश्चन कशाशी रिलेटेड येऊ शकतात? ब्राह्मी लिपी, बरोबर. आणि कधीपर्यंत होती? गुप्त काळाच्या अखेरपर्यंत, ओके, लक्षात आलं. त्याच्यानंतर चौथा मुद्दा इथं घ्या तुम्ही. चौथा मुद्दा तुम्हाला इथं दिलेला आहे की तुम्हाला हडप्पा येते ना मुद्रा, म्हणजे मुद्रा याला काय म्हटलं जातं? सील सापडलेले आहे, ठीक आहे, मुद्रा आणि सील, ओके. जस्ट एकच मिनिट थांबा, आपण कंटिन्यू करूया. चला कंटिन्यू करूया. मुद्रा आणि सील जे आपण बघितले ते आपल्याला कुठं मिळालेत? हडप्पा, हडप्पा या ठिकाणी, ओके, क्लियर. आता हे जे मुद्रा किंवा सील आपण म्हणतो ना हडप्पा इथे सापडलेले आहेत, कोरीव लेख असलेले, याच्यामध्ये काय दिसतं आपल्याला? कोरीव लेख, ठीक आहे. कोरीव लेख असलेल्या मुद्रा किंवा सील आपल्याला हडप्पा इथे सापडलेले, आता हे जे आहेत ना याला तुम्ही आयएमपी काय म्हणू शकता? हे सर्वात प्राचीन लेख समजले जातात. याला मी बॉक्स करते आणि याला समजलं जातं सर्वात प्राचीन लेख, ठीक आहे, सर्वात प्राचीन लेख, ओके. म्हणजे सर्वात प्राचीन तर आहेतच आहेत, पण याचा वाचन करून याचा अर्थ अजूनपर्यंत समजलेला नाहीये, ठीक आहे, किंवा अशक्य झालेलं नाही, अद्याप तरी शक्य झालेलं नाहीये, लक्षात घ्या. आणि जे जुने कोरीव लेख आहेत त्याच्यापैकी अशोकाचे जे लेख आहेत ना त्या काळामध्ये, तर त्याचा अर्थ समजलेला आहे 3र्या शतकातल्या, ठीक आहे. 3र्या शतकामध्ये अशोकांचे जे लेख होते त्याचा अर्थ उलगडता आलाय, पण हे जे हडप्पाकालीन कोरीव लेख आहेत याचा अर्थ उलगडता आलेला नाहीये, लक्षात ठेवा बरं का, ओके, क्लियर. चला त्याच्यानंतर अशोकांच्या काळातीलच जे कोरीव लेख आहेत ते तुम्हाला फिरोजशहा तुगलक, आपण पुढे मध्ययुगीन भारतामध्ये हे शिकणार आहोत, फिरोजशहा तुगलक यांच्या पण काळामध्ये तुम्हाला 1-2 स्तंभ सापडलेले दिसून येतात. 2 स्तंभ दिलेले आहेत, ठीक आहे, 14व्या शतकामध्ये, लक्षात आलं, फिरोजशहा तुगलक यांच्या काळामध्ये. तर हे कुठं ना कुठं आपल्याला क्वेश्चन मध्ये लॉजिक साठी मदत करतं. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की इतकं सगळं करावं लागतं का, पण तर राज्यसेवेसाठी तर करावं लागतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर हा पॉईंट समजला. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तुम्हाला
अशा प्रकारचे जे लेक आहेत उत्तर प्रदेशामध्ये मीरत या ठिकाणी पण सापडले आहेत, मीरत बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा हरियाणातील टोपरा या ठिकाणी सापडलाय. आता बरेच विद्यार्थी यूपीएससीशी कंपेअर करतात, यूपीएससीमध्ये तर खूप डीपमध्ये क्वेश्चन विचारले जातात, दिसते एक्झाम सोपी पण प्रिलियमचे पेपर अवघड असतात. तर तुम्ही सेम टू सेम यूपीएससी सारखं नका समजू, पण थोडंफार तरी आता पूर्वीपेक्षा डीपमध्ये करावं लागणार आहे आपल्याला. ओके, लक्षात आलं. तर हे जे कोरीव लेक आहेत ना, हे लेक दिल्लीला आणले आहे स्तंभ, ठीक आहे. दिल्लीला आणून तिथले जे पंडित होते त्यांनी अर्थ वगैरे स्पष्ट केला असं तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ओके, क्लिअर. काही डाऊट असतील तर चॅटबॉक्समध्ये टाकून ठेवा, ठीक आहे. चला, पुढे तुम्हाला इथे उल्लेख केलेला आहे जेम्स प्रिन्सेप यांचा. मला वाटतं एका एक्झाम मध्ये यांच्यावरती क्वेश्चन विचारला होता, जेम्स प्रिन्सेप. आता हे जेम्स प्रिन्सेप कोण आहेत, जेम्स प्रिन्सेप कोण आहेत बघा. ब्रिटिश राज्यकर्त्यांनी काय केलं, 18व्या शतकाच्या अखेरच्या काळापर्यंत जे अशोककालीन कोरीव लेक सापडले बरोबर, त्यांचा अर्थ त्यांनी उलगडला आणि त्यांना जास्त अडचण पण आली नाही. ओके, आणि ज्यांनी हे सगळं काम केलं होतं म्हणजे अर्थ शोधण्याचं जे काम केलं होतं ते होते ईस्ट इंडिया कंपनीतील बंगाल प्रांतामधील हे सनदी अधिकारी. बंगाल प्रांतातील यांच्यावरती क्वेश्चन येऊन गेलेला आहे प्रिलियमचे पेपर काढा, ठीक आहे. तर यांना ना 1837 मध्ये यश प्राप्त झालेलं आहे. ओके, ईस्ट इंडिया कंपनी बंगाल प्रांत सनदी अधिकारी यांनी हे काम केलं अर्थ उलगडण्याचं, लक्षात आलं. मग आता आपल्या भारतामध्ये जर आपण बघितलं तर आपल्या भारतामध्ये विविध प्रकारचे कोरीव लेक आपल्याला मिळतात. आता इथे जर आपण पॉइंट केला की बाबा कोरीव लेख प्रकार, फक्त ऐकायचं काम करा, बाकी तुम्ही नंतर पुस्तकातून हायलाइट करू शकता. सगळंच नोट्स वगैरे आताच बनवायच्या भानगडीत पडू नका, थोडंफार टॉपिक समजून घ्या, त्याच्यानंतर थोडेफार PYQ बघून घ्या. असं करत करत तुम्हाला थोडासा कॉन्फिडन्स तुमचा डेव्हलप होऊन जाईल, ठीक आहे. तर बघा, आपल्या भारतामध्ये विविध प्रकारचे कोरीव लेख आहेत. काही कोरीव लेख जे आहेत ते कशासाठी होते की बाबा राजाची जी आज्ञा होती ती राजाची आज्ञा लोकांना माहीत व्हावी किंवा सर्वांना माहीत व्हावी याच्यासाठी काही लेख प्रस्तुत केले जात होते बरोबर. राजाने घेतलेले सामाजिक धार्मिक किंवा प्रशासकीय बाबी संबंधित डिसिजन होते बरोबर, ते निर्णय अधिकाऱ्यांना आणि सामान्य जनतेला कळावे म्हणून कोरीव लेख प्रस्तुत केले जात होते. त्यावेळेमध्ये काही सोशल मीडिया वगैरे होतं का, नाही बरोबर. आता जसं आपण मार्केटिंग करतो हो की नाही, सगळ्या गोष्टी पोहोचवल्या जातात लोकांपर्यंत, तर त्या काळामध्ये अशा प्रकारचे लेख जे होते ना, तर ते लेख बनवले जात होते आणि ते लेख लोकांना माहिती देत होते की राजाने धार्मिक असतील सामाजिक असतील प्रशासकीय बाबी संबंधी कोणत्या प्रकारचे निर्णय घेतले आहेत बरोबर. आणि अशोकाचे जे कोरीव लेख आहेत ते या कॅटेगरीमध्ये मोडतात. ओके, कोणते, की राजाचे निर्णय लोकाला समजण्यासाठी, राजाचे निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, लोकांपर्यंत पोहोचविणे याच्यासाठी लेख लिहिले जात होते, ठीक आहे. मग अशा प्रकारचे लेख कोणाच्या काळामध्ये होते, अशोक यांच्या काळामध्ये होते. एकदम इझी आहे, याच्यामध्ये काहीच अवघड नाही, ठीक आहे. अन्य कोरीव लेख जे होते, बौद्ध जैन वैष्णव आणि शैव इत्यादी पंथाचे जे अनुयायी आहेत त्यांनी कोरले होते, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता, भक्तिभावाचे प्रतीक, भक्तिभावाचे प्रतीक म्हणून किंवा नवस बोलले जातात बरोबर, नवसाच्या प्रतिज्ञापूर्तीसाठी त्यांनी स्तंभ असतील, मंदिरे असतील किंवा मंदिरांवरती प्रतिमा कोरलेल्या दिसून येतात. तर हे कोणी केलेलं होतं, बौद्ध. अजून पण तुम्ही मंदिरामध्ये गेलात तर हे दिसून येईल, बौद्ध जैन वैष्णव आणि शैव. तर आपण इथे काय बघतोय, कोरीव लेखांचे प्रकार बघतोय, हा झाला दुसरा प्रकार बरोबर. ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तिसरा एक प्रकार तुम्हाला इथं मिळतो की जे राजे लोक होते बरोबर, राजे आणि जे विजयी झालेले होते, राजे आणि जे ते म्हणतात, ठीक आहे, यांच्या विजयाचं गुणगान करणारे किंवा प्रशंसा करणाऱ्या कोरीव लेखांचा एक प्रकार आढळतो. म्हणजे राजाची प्रशंसा करणारे कोरीव लेख, प्रशंसा करणारे, ठीक आहे. ओके, क्लिअर.
आढळतात, लक्षात घ्या. हा म्हणजे हे जे लेख आहेत ना, इथं फक्त राजाचा विजय झालेलाच दिलेला असतं, त्याचे काही पराजय वगैरे किंवा त्याचे काही ड्रॉबॅक्स होते ते नाही इथे भाष्य केले जात नाही याच्यावरती, ठीक आहे. आणि याचं पण एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे की अलाहाबाद समुद्रगुप्तावरती क्वेश्चन आला होता की नाही राज्यसेवा पूर्व परीक्षेला, समुद्रगुप्त समुद्रगुप्तावरती अलाहाबाद येथे तुम्हाला प्रयाग प्रशस्ती इथला लेख या प्रकारामध्ये मोडतो, ठीक आहे. प्रयाग प्रशस्ती इथं तुम्हाला हा पॉइंट मोडतो, ओके, लक्षात आलं. तर बघा, प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारत ओल्ड एनसीईआरटी मधून क्वेश्चन कव्हर होतात, फक्त मुलांना पुस्तकं मिळत नाहीत मराठीमधून, पण पुस्तकं मी तुम्हाला सांगितलेली आहेत, मराठीमधून पुस्तकं मिळून जातात, ठीक आहे, ओके, क्लिअर. चला बर, आता चौथा प्रकार आपण इथं घेऊया की बाबा देणगी दिल्याच्या नोंदी करणारे पण कोरीव लेख आहेत, ओके. देणगी, तुम्ही जर कुठल्या मंदिरामध्ये गेला असाल की नाही, तर कोणीतरी देणगी दिलेली, एखाद्याशी फरशी वगैरे बसवलेली असते बघा, त्याच्यावरती त्या लोकांचं नाव लिहिलेलं असतं, तशा प्रकारचे लेख पण इथं तुम्हाला दिसून येतात, म्हणजे नोंद करणारे असतात, ठीक आहे. मग या लेखामध्ये काय असतं की विशेषतः भेट म्हणून कशासाठी धार्मिक हेतू, कोण पैसा दे, म्हणजे त्या काळामध्ये काही लोक पैसा देत होते, काही लोक गाई देत होते, काही लोक जमीन देत होते, त्याचा उल्लेख इथं केला जात होता, बरोबर. हा मग आता इथं तुम्ही म्हणाल की मॅडम त्यावेळेस तर लोक देत होते का, कोण देत होते, बघा एक तर राजपुत्र किंवा राजे देत होते, बरोबर, कधी कधी कारागीर लोक आणि व्यापारी लोक पण देत होते, बरोबर, ओके, क्लिअर. आणि आता इथं देणग्यामध्ये आता कारागीर लोक पण देत होते, व्यापारी पण देत होते, पण जे राज्य प्रमुख होते किंवा राजपुत्र होते त्यांनी ज्या देणग्या दिलेल्या आहेत ना, तेच लेख महत्वाचे समजले जातात, लक्षात घ्या, बरोबर. तर या ज्या नोंदी आहेत तुम्हाला ताम्रपट्ट्यांवरती कोरलेल्या दिसतात, कशावरती कोरलेल्या दिसतात, मुख्यत्वे करून ताम्रपट्ट्यांवरती. फक्त तुम्ही हे चार टाईप लक्षात ठेवा, बाकी इतकं डिटेलमध्ये तर आपल्याला विचारणार नाहीत. त्याच्यानंतर तुम्हाला भिक्षू असतील, ब्राह्मण लोक असतील, मंदिरे, बौद्ध विहार, जहागीरदार किंवा अधिकारी असतील, यांनी दान दिलेल्या जमिनी असतील, महसुलांची, गावांची नोंद तुम्हाला इथं दिसून येते, बरोबर. आणि या ज्या नोंदी आहेत इतर प्रकारच्या नोंदी, इथं मी स्टार करून मुद्दा लिहिते, इतर प्रकारच्या ज्या नोंदी आहेत त्या संस्कृत भाषेमध्ये पण मिळतात, ठीक आहे, प्राकृतमध्ये पण मिळतात, तमिळमध्ये पण मिळतात आणि तेलुगूमध्ये पण मिळतात, ठीक आहे. संस्कृत, प्राकृत, तमिळ आणि तेलुगू अशा सगळ्या भाषांमध्ये आपल्याला नोंदी मिळून जातात, ओके. आय होप इथेपर्यंत तुम्हाला सगळं समजलं असेल. तर आपण काय बघितलं, कोरीव लेख, ठीक आहे. बघा, एकदा का तुम्ही समजून घेतलं आणि नंतर जर तुम्ही पुस्तक हातात घेतलं तर तुम्हाला काहीच अवघड नाहीये. आता याच्यानंतर आपण बघतो साहित्यिक स्रोत. साहित्यिक स्रोत, जे विद्यार्थी राज्यसेवेसोबतच संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आणि गट क ची एक्झाम देणार आहे 2023 ची, तर एक बॅच आपल्याकडं कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच आहे आणि आता फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू करणार आहोत 1 तारखेपासून, 3 महिन्याची बॅच आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की मेसेज पोहोचवा, कारण का एक्झाम जवळ आल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड होती की मॅडम कॉम्प्रिहेन्सिव्ह सोबत एक फास्ट ट्रॅक बॅच पण घ्या, आम्हाला त्याचा फायदा होईल. तर आपण 1 तारखेपासून चालू करतोय, ऍडमिशन ओपन झालेली आहे, ठीक आहे. चला, साहित्यिक स्रोत मध्ये आपण काय बघतोय, इथं आपल्याला ना शब्दांवरती फोकस करा, बरं का. साहित्यिक स्रोत, आता इथं लिखाण महत्वाचं असेल का, लिखाण महत्वाचं असेल. आता आपल्याला माहिती आहे की इसवी सन पूर्व 2500 पासून प्राचीन भारतीयांना लिहिण्याची कला अवगत असली तरी आपल्याकडं सगळ्यात जुनी हस्तलिखित 4th शतकापेक्षा अधिक प्राचीन नाहीत. आता हा पॉइंट कोणाला समजणार नाही, ज्या विद्यार्थ्यांना इसवी सन पूर्व आणि इसवी सन समजलं नसेल. आधीचे लेक्चर बघून घ्या, तिथून तुम्हाला हा मुद्दा क्लिअर होऊन जाईल. तर इसवी सन पूर्व हे तुम्हाला प्रिलियमला तर नाहीत विचारणार की बाबा कधीपासून आपल्या प्राचीन भारतीयांना लिहिण्याची कला अवगत होती. पण जरी इसवी सन पूर्व 2500 पासून प्राचीन भारतीयांना लिहिण्याची कला अवगत असली तरी आपल्याकडे काही तेव्हापासूनचे साहित्यिक सोर्स सापडतात का किंवा हस्तलिखिते सापडतात का, नाहीत. कारण ती
इसवी सनाच्या चौथ्या शतकापेक्षा जास्त जुनी नाही आहेत, लक्षात घ्या. अधिक प्राचीन आहेत, जुनी म्हणण्यापेक्षा प्राचीन आहेत, ठीक आहे, ओके. आणि ही जी सगळी हस्तलिखित आहेत ही सापडली कुठं आहेत? मध्य आशिया. कुठं सापडलेली आहेत? मध्य आशियामध्ये सापडलेत, ओके, क्लिअर. मग आता ही जी हस्तलिखित म्हणतो आपण याला, तर ही हस्तलिखिते कशावरती लिहिली जात? भूर्जपत्र, बरोबर. भूर्जपत्र व ताडपत्र, ठीक आहे, भूर्जपत्र आणि ताडपत्र याच्यावरती हस्तलिखिते लिहिली जात, बरोबर. आता भारतातून मध्य आशियामध्ये, आपण इथे मध्य आशियाचा उल्लेख केला, बरोबर, तर भारतातून मध्य आशियामध्ये प्राकृत भाषा पसरली. कोणती भाषा? प्राकृत भाषा पसरली, बरोबर. मध्य आशियात हस्तलिखिते कशामध्ये लिहिली जात होती? आपल्याकडे तर भूर्जपत्र आणि ताडपत्र, बरोबर. मध्य आशियामध्ये जी लिहिली जात होती ती मेंढीची कातडी, मेंढीची कातडी आणि लाकडी पट्ट्या असतात ना, तुम्हाला अजून पण कुठेतरी दिसून येईल बघा, असं तुम्ही कुठल्या संग्रहालयाला वगैरे भेट दिली असेल ना, तर मध्य आशियामध्ये ना हस्तलिखिता लिहिली जात होती मेंढीच्या कातडीवरती, ठीक आहे, कातडीवरती आणि लाकडी पट्ट्यांवर, ओके, क्लिअर. बघा, आणि हे लेखन कोरीव लेख म्हणून जरी ओळखलं जात असलं तरी सुद्धा ही काय आहे? ही एक प्रकारची हस्तलिखितच आहे. म्हणून आपण कोरीव लेख वेगळे बघतो आणि साहित्यिक सोर्स मध्ये हस्तलिखित वेगळे बघतो, बरोबर. आता आपल्या देशामध्ये जर आपण बघितली, बघा, मुद्रण कलेचा शोध लागला नव्हता तेव्हाची हस्तलिखित खूप महत्वाची समजली जातात किंवा मौल्यवान समजली जातात. आपल्या देशामध्ये पूर्ण देशभर जरी संस्कृत भाषेतील हस्तलिखित आढळत असली तरी बरीच हस्तलिखित जी आहेत ना दक्षिण भारत, काश्मीर आणि नेपाळ येथील आहेत. बघा, संस्कृत भाषेत हस्तलिखिते सापडतात असं आपण म्हणतो, बरोबर, आपल्या देशामध्ये. पण सापडली कुठं आहेत? दक्षिण भारत, त्याच्यानंतर नेपाळ आणि काश्मीर, बरोबर. दक्षिण भारत, नेपाळ आणि काश्मीर मध्ये, ओके, क्लिअर. आणि मी तुम्हाला आताच बोलले की हे जे कोरीव लेख असतात ना यांचं जतन जे असतं ना वस्तू संग्रहालयामध्ये किंवा हस्तलिखितांचं जतन ग्रंथालयामध्ये केलं जातं, ठीक आहे. आता प्राचीन ग्रंथाकडे वगैरे जर आपण वळलो तर जे प्राचीन ग्रंथ आहेत, उदाहरणार्थ वेद आहे, रामायण आहे, महाभारत आहे, पुराणे आहे, हिंदूचे धर्मविषयक ग्रंथ, बरोबर, ओके. मग ह्या ग्रंथामधून आपल्याला काय समजतं? प्राचीन काळामध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक परिस्थिती कशी होती, बरोबर. पण त्याचा उपयोग काळ आणि स्थान ठरवण्यासाठी होत नाही असं इथे दिलेलं आहे पुस्तकामध्ये, ठीक आहे, ओके. म्हणजे प्राचीन ग्रंथ आपल्याला फक्त सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती सांगतात पण काळ आणि स्थान याच्यासाठी आपण नाही त्याचा उपयोग करू शकत, लक्षात घ्या, ठीक आहे. पुढे आपण ऋग्वेद काळ बघणार, त्याच्यानंतर वैदिक संस्कृती, ब्राह्मण काळ, बरोबर, ब्राह्मणेतर काळ वगैरे सगळं, वैदिकोत्तर काळ, सॉरी, हे आपण सगळं बघतो पुढे, बरोबर. ऋग्वेदाचा जो काळ आहे तो किती मानला जातो, त्याच्यामध्ये कन्फ्युजन पण आहे ते आपण बघणार पुढे, 1500 ते 1000 इसवी सन पूर्व, बरोबर. पण अथर्ववेद आहे, यजुर्वेद आहे, ब्राह्मणे आहेत, उपनिषदे आहेत, आरण्यके आहेत, यांचा काळ वेगळा मानला जातो. म्हणून आपण काय म्हणतो की बाबा हे जे ग्रंथ आहेत ना या ग्रंथावरून काळ क्लिअर होत नाही, बरोबर, किंवा स्थान पण क्लिअर होत नाही, फक्त काय समजतं? सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती समजते, बरोबर, लक्षात आलं. हा, म्हणजे साहित्यिक स्रोत तर मिळतात पण त्याच्यामधून सगळ्याच गोष्टी समजतात असं आहे का? नाही. लक्षात घ्या, जर तुम्ही पुस्तक काढलं, आर एस शर्मा सरांचं मराठी पुस्तक म्हणते मी, इंग्लिश मिडियमचे तर विद्यार्थी नाहीतच आपल्याकडे, एखादे असतील तर त्यांना तर ओडीएनसीआरटी मिळून जाते, पण मराठी मिडियमचं जे पुस्तक काढलं याच्यामध्ये तुम्हाला खूप छान ट्रान्सलेशन दिलेलं आहे. फक्त होतं काय माहिती का, जोपर्यंत तुम्हाला शिकवलं जात नाही तोपर्यंत तुम्हाला पुस्तकातले पॉइंट्स कळत नाहीत, लक्षात घ्या. आता तुमच्यापैकी ज्या विद्यार्थ्यांकडे त्याकडे पुस्तक असेल त्यांना पण स्वतःचा एक्सपिरियन्स असेल की मॅडम पॉइंट्स तर आहे, म्हणजे पुस्तकामध्ये सगळं आहे पण हे एवढं सॉर्टिंग करणं जमत नाही, बरोबर, लक्षात घ्या, ओके, क्लिअर. चला, आता हे जे
ऋग्वेद आहे, तर तुम्हाला पुढे प्रिलियममध्ये विचारतात ना ऋग्वेदामध्ये काय आहे, अथर्ववेदामध्ये काय आहे, किंवा ऋग्वेदामध्ये प्रामुख्याने आपल्याला काय दिसतं, स्तुतीपर प्रार्थना दिसतात. बरोबर, मी शॉर्टमध्ये लिहिते, तुम्ही फक्त ऐकायचं काम करा. ऋग्वेदामध्ये देवतांच्या स्तुतीपर प्रार्थना दिसतात. बरोबर, आता नंतरच्या वैदिक ग्रंथामध्ये स्तुतीपर स्तुती स्तुतीसाठी प्रार्थना तर आहेतच. बरोबर, पण आपण काय म्हणतो, नंतर कर्मकांड असेल, जादूटोणा असेल, पौराणिक कथा आहेत, यांचा पण समावेश दिसतो. उपनिषदामध्ये आपण काय बघतो, उपनिषदामध्ये आपण फक्त तत्वज्ञान विषयक चिंतन बघतो, आणि हे तुम्हाला जोड्या लावामध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षा विचारलं जातं. एका बाजूला ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद, उपनिषद आणि त्यांच्यामध्ये काय दिलेलं आहे असा क्वेश्चन तुम्हाला 2 मार्काला येऊ शकतो. लक्षात घ्या. ओके, क्लिअर, समजलं. बघा टॉपिक कोणता बघतोय, पुन्हा एकदा मी टॉपिक कडे नेते तुम्हाला. साधनांचे प्रकार आणि इतिहासाची निर्मिती कशी झाली हे आपण बघतोय. बरोबर, क्लिअर. तर वैदिक ग्रंथांचे आकलन होण्यासाठी, आता हे सगळे वैदिक ग्रंथ आपल्याकडे आहेत. बरोबर, मग आता हे वैदिक ग्रंथ आहे त्याच्या आकलन होण्यासाठी काय करावं लागतं, वेदांग म्हणजे काय, वेदाची मूलभूत शास्त्र शिकावी लागतात. ठीक आहे, वेदांग, वेदांग म्हणजे काय, छोटे छोटे 1 लाइनर 2 लाइनर क्वेश्चन तुम्हाला आपल्या लुसेंटच्या पुस्तकामध्ये पण मिळून जातात. लुसेंटची पुस्तकं आहेत ना, तुम्ही वापरू शकता, पण तिथं पण लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो. आता लुसेंटचं फक्त मराठीमध्ये तुम्हाला सायन्सचं पुस्तक मिळून जाईल, रवी भूषण सरांचं. ठीक आहे, तर खूप छान क्वेश्चन आहेत, तिथून क्वेश्चन बरेच येतात. बघा, सगळ्याच सब्जेक्टचे लुसेंटचे पुस्तकं आहेत, पण आपल्याला लँग्वेजच्या अडचणीमुळे थोडंसं त्याचा उपयोग करता येत नाही. तर बघा, वेदांची मूलभूत शास्त्रे शिकणे आवश्यक आहे, हे तुम्ही फक्त ऐका. प्रिलियम मध्ये जास्त क्वेश्चन इथून येत नाहीत. तसं बघितलं तर आपला जो पुढचा टॉपिक आहे भौगोलिक परिस्थिती, तिथून पण तुम्हाला क्वेश्चन येत नाहीत. बरं का, लक्षात घ्या, तुम्हाला क्वेश्चन स्टार्ट होतात म्हणजे तुमच्या सिलॅबस जो दिलेला आहे, अश्मयुग किंवा पुरापाषाण युग वगैरे वगैरे. आता सिलॅबस कोणीच डिकोड करून दिलेला नाही, लक्षात घ्या. तुम्हाला जो सिलॅबस मिळतोय मार्केटमध्ये तो फक्त UPSC चा कट कॉपी पेस्ट ट्रान्सलेट करून दिलेला सिलॅबस मिळतोय. ठीक आहे, फक्त ट्रान्सलेशन आहे, त्याच्या आतले जे पॉइंट्स आहेत ते तुम्हाला कोणीच नाही देणार. ते तुम्हाला कुठून मिळणार, स्टँडर्ड बुक्स मधून मिळणार, जे इंटरनॅशनल लेवलला गाजलेली पुस्तक आहे, जे UPSC चे विद्यार्थी वापरतात, तीच पुस्तक आता आपल्या समोर आहेत. बरोबर, पण विद्यार्थ्यांना काय वाटतं की जो सिलॅबस तुम्हाला मराठीमध्ये मिळतोय तो सगळा सिलॅबस आहे, पण असं नाहीये, त्याच्यामध्ये पण सब पॉइंट पडतात. लक्षात घ्या, उदाहरणार्थ तुम्ही जिओग्राफी GS1 चा सिलॅबस बघताय, तुम्ही ओशनोग्राफी बघताय, बरोबर, तुम्ही क्लायमेटोलॉजी बघताय, त्याच्यामध्ये कितीतरी सब पॉइंट पडतात. बरोबर, तुम्ही अर्थ इंटेरियर बघताय, पृथ्वीची अंतर्गत रचना वगैरे बघताय. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप सखोल अभ्यास करावा लागतो पुन्हा. ओके, त्याच्यामुळे सिलॅबस डिकोड करून कुठंच मिळणार नाही, आणि जो सिलॅबस तुम्हाला मिळतो तो तुम्हाला फक्त UPSC चा कट कॉपी पेस्ट ट्रान्सलेट केलेला सिलॅबस मिळत आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, चला बघा, याच्यानंतर आपण बघतोय रामायण आणि महाभारत. रामायण आणि महाभारत ही महाकाव्य आहेत. बरोबर, यांचं संकलन कधी झालं, IS 400 च्या सुमारास झालं. बरोबर, याच्यावरती कधीच प्रिलिमला क्वेश्चन विचारलेला नाहीये. फक्त तुम्हाला काय करतात माहिती का, महाकाव्य व्यासांनी रचलेल्या महाभारतात, म्हणजे व्यासांनी काय रचलेलं आहे, महाभारत. बरोबर, कवी कालिदासांचं नाटक कोणतं आहे ते तुम्हाला अशा प्रकारे जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं, लक्षात घ्या. ठीक आहे, तर हे जे आहेत व्यासांनी रचलेलं जे महाभारत आहे, ठीक आहे, तर ते 10व्या शतकापासून ते 14व्या शतकापर्यंत तिथं तुम्हाला जे वर्णन केलेलं दिसतं, त्याच्यामुळे आपण त्याला खूप जुनं मानतो किंवा सर्वात जुनं मानतो. बरोबर, लक्षात घ्या. बाकी तुम्हाला इथं जय या नावानं ओळखलं जात होतं, किंवा अजून कुठली त्याची नावं होती का, हा भाग तुम्ही स्किप केला तरी चालेल, इथं तुम्हाला त्या भागाची गरज नाही. ओके, समजलं, कुणाला काही अडचण इथपर्यंत? बघा, तर काही भाग तुम्ही स्किप करा, असं नाहीये की सगळंच तुम्ही केलं पाहिजे. आता याच्यानंतर डायरेक्ट मी याच्यातला पुढचा मुद्दा तुम्हाला घेते की वैदिक कालखंडाच्या नंतरचा जो कालखंड आहे तिथं आपल्याला दिसतं की कर्मकांडाबद्दल माहिती द्यायला चालू झालं, यज्ञ या केले जाऊ लागले. बरोबर, त्याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तर ना, श्रौतम सूत्र
शौतम सूत्रामध्ये काय सांगितलेलं आहे, तर शौतम सूत्रामध्ये राजे आणि मोठे जे राजपुत्र होते बरोबर, किंवा उच्चवर्णीय धनाढ्य लोक होते, तर त्यांच्यासाठी सार्वजनिक यज्ञ याग केले जात होते. ठीक आहे, प्रिलियममध्ये पण कधी क्वेश्चन आलेला नाही, फक्त इथं राज्यसेवा जीएससाठी तुम्हाला मदत व्हावी म्हणून आपण थोडंसं डिटेलमध्ये घेत आहोत, ॲन्सर रायटिंगमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. ठीक आहे, लक्षात आलं. त्याच्यानंतर तुम्हाला शौतम सूत्र आहे, इथं तुम्हाला गृह्य सूत्र पण मिळतं. आता हे का घ्यायचं असतं, कधी कधी व्हॅल्यू ॲडिशनल भाग असतो ना, अचानक पेपरमध्ये येऊन जातो. उदाहरणार्थ जसं तुम्हाला UPSC ला थेरवादवरती क्वेश्चन आला बरोबर, थेरवाद, थेरवाद म्हणजे काय सांगा, किंवा महायान हीनयान हे जे पंत आहेत, बुद्धिझम आणि जैनिझम आपण जेव्हा अभ्यासतो बरोबर, श्वेतांबर, श्वेतांबर म्हणजे काय, दिगंबर म्हणजे काय, तर हे थोडंसं डीप मध्ये जातं कंटेंट. मग एखाद्या वर्षी जर पेपर डिफिकल्ट आला तर तुम्हाला कधी कधी ना तुम्ही जे वाच तुम्ही वाचलं नाही म्हणजे पुस्तकात असतं, फक्त आपण ते जे पॉइंट्स असतात ना ते व्यवस्थित आपण बघितलेले नसतात बरोबर. आता एक क्वेश्चन होता बघा, कुठल्या एग्जाम होते मध्ये होता मला आठवत नाही, मध्ययुगीन भारत सतीशचंद्र सरांचं पुस्तक आहे मराठीमध्ये, आपल्याला मिळून जातं केसागर पब्लिकेशनचं. तर तिथं तुम्हाला ना यालदोज, यालदोज कुबाचा अशा तुम्हाला जोड्या लावायचा एक क्वेश्चन होता बघा, कुतुबुद्दीन ऐबकचा जो पॉइंट येतो ना त्याच्याशी रिलेटेड. तर हे कंटेंट सतीशचंद्र सरांच्या पुस्तकामध्ये होतं, फक्त विद्यार्थ्यांना हा क्वेश्चन कसा विचारला, जोड्या लावा फॉर्मॅटमध्ये विचारला, आणि पुस्तकामध्ये कसा दिलाय, पुस्तकामध्ये तुम्हाला डायरेक्ट असे पॅसेज दिलेले आहेत बरोबर, सरळ असं लेखन केलेलं आहे. मग ते तुम्ही एवढं केअरफुली वाचत नाही किंवा तुम्हाला माहित नसतं की बाबा या कंटेंट मधून आयोग कशा प्रकारे क्वेश्चन बनवू शकतो. आता जसं मी इथं तुम्हाला सांगितलं श्रौतम सूत्र, गृह्य सूत्र, त्याच्यानंतर तुम्हाला इथं तिसरं शुल्व सूत्र पण मिळतं. आता हे पुस्तक जर तुम्ही काढलं तर पुस्तकामध्ये हे तुम्हाला सरळ एका पॅसेज मध्ये दिसेल बरोबर, मग तुम्हाला हे असं वेगळं वेगळं लिहावं लागतं कि बाबा याच्यामध्ये काय दिलंय. गृह्य सूत्रामध्ये घरगुती कर्मकांडाची माहिती दिलेली आहे बरोबर, ओके. शुल्व सूत्रामध्ये यज्ञवेदींच्या आकारमानाची मोजमापं दिलेली आहेत, आणि भूमिती आणि गणिताचा जो प्रारंभ आहे, अध्ययनाचा प्रारंभ या शुल्व सूत्रापासूनच होतो. लक्षात येते, म्हणजे आपल्याला एग्जाम दिल्यानंतर लक्षात येतं की माझ्याकडे जे पुस्तक आहे ना त्या पुस्तकातूनच हा क्वेश्चन आहे, फक्त मी पुस्तक केअरफुली वाचलं नाही, लक्षात घ्या बरोबर. तर तुमचं वाचन जेवढं कॉन्सन्ट्रेट करून व्यवस्थित असेल, आणि फक्त वाचून पण चालत नाही, सोबत सोबत तुमच्या बाजूला आयोगाचे पेपर पण पाहिजेत. उदाहरणार्थ तुम्ही कुतुबुद्दीन ऐबक वाचताय बरोबर, तर याच्या आधी कुतुबुद्दीन ऐबक वरती कशा प्रकारचे क्वेश्चन आलेत, जोड्या लावामध्ये आलेत, मग ते कंटेंट कोणता आहे बरोबर, लक्षात येते का. बघा जितका वेळ तुम्ही अभ्यासाला देत आहे त्याच्यापेक्षा या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, की तुमच्या नोट्स कशा प्रकारे तयार झाल्या पाहिजेत, आयोग क्वेश्चन कसं विचारतं, ओके. ज्या पॉइंट वरती 4 लाईन क्वेश्चन विचारलाय तोच पॉइंट पुढे जाऊन तुम्हाला जोड्या लावामध्ये विचारला जाऊ शकतो, विधान आणि कारण मध्ये विचारला जाऊ शकतो, चूक की बरोबर मध्ये विचारला जाऊ शकतो बरोबर. तर ह्या गोष्टी जर समजून घेतल्या तर इतकं अवघड नाही जितका आपण समजतो, ठीक आहे. पण विद्यार्थी फक्त वाचत राहतात, फक्त वाचत राहतात, आयोगाचे पेपर बघत नाहीत, आयोगाच्या क्वेश्चनची मांडणी कशी आहे तेही बघत नाहीत, ऑप्शन कसे जवळजवळचे दिले जातात ते पण बघत नाहीत सगळेच विद्यार्थी नाही, काही विद्यार्थी असं करतात, म्हणजे हुशार असून पण आपले रिझल्ट काय येत नाहीत, त्याच्याशी रिलेटेड मुद्दा मी तुम्हाला इथं सांगितला. ठीक आहे, बघा जैन, आता इथून पुढे आपण बघतो की जैन आणि बौद्धांचे जे धार्मिक ग्रंथ आहेत ना त्याच्यामध्ये ऐतिहासिक घटना असतील किंवा व्यक्ती असतील यांचे संदर्भ पण आढळतात. मग आपल्याला एक क्वेश्चन आला होता की मगध किंवा दक्षिण बिहारमध्ये जे पाली भाषेत होते ते बौद्धांचे ग्रंथ होते बरोबर, ओके, क्लियर. मग इथं आपण बघतो की मगध असेल, उत्तर बिहार असेल किंवा पूर्वेकडील उत्तर प्रदेश असेल, इथले जे समकालीन राज्यकर्ते होते, समकालीन राज्यकर्ते, इथं मी उल्लेख काय केलाय, समकालीन, हे पण आपल्याला बघावं लागतं, म्हणजे टाइमलाइन व्यवस्थित आपल्याला समजून घ्यावी लागते, लक्षात घ्या बरोबर, ओके, क्लियर. हा मग गौतम बुद्धांच्या जन्माच्या आधी 550 जन्मांच्या फेऱ्यामधून जावं लागलं असं सांगितलं जातं, मग प्राण्यांचे जन्म लाभले वगैरे वगैरे, जातक कथा वगैरे आपण वाचतो की नाही, हा त्याचा उल्लेख तुम्हाला इथं केलेला आहे. त्याच्यानंतर जैनांचे जे ग्रंथ आहेत, बौद्ध ग्रंथ आपण काय म्हणतो, इथं तुम्हाला उलट दिलं जाऊ शकतं, बौद्ध ग्रंथ पाली भाषेमध्ये बरोबर, आणि
जैन धर्माचे जे ग्रंथ असतात ते प्राकृत भाषेमध्ये आढळतात, हे लक्षात ठेवा. एक्झाम मध्ये उलट दिले जाऊ शकतं. हे क्लिअर? चला, मग आता हे झालं सगळं. आपण आपले जे धर्माशी रिलेटेड होते, हिंदू धर्माशी रिलेटेड आपण ग्रंथ बघितले, किंवा बौद्ध धर्म असेल, जैन धर्म असेल, किंवा ऋग्वेद असेल, वेद असेल, पुराणे असेल, उपनिषदे असेल, बरोबर. याच्या व्यतिरिक्त निधर्मी आणि धर्मनिरपेक्ष साहित्य आहे का? निधर्मी आणि धर्मनिरपेक्ष. निरपेक्ष म्हणजे धार्मिक नसलेलं अशा प्रकारचं लौकिक साहित्य पण उपलब्ध आहे. ओके, मग याच्यामध्ये जर तुम्हाला बघितलं, याच्यामध्ये पण पुन्हा तुम्हाला पॉईंट करावे लागतात, जरी पुस्तकामध्ये तुम्हाला पॅसेज फॉर्मॅटमध्ये दिलं असलं तरी. पहिला पॉईंट तुम्हाला इथे दिलेला आहे धर्मसूत्रे. धर्मसूत्रे, आता हे धर्मसूत्रे का आहे? कायद्याची पुस्तके, ठीक आहे, इथे लिहिते मी कायद्याची पुस्तके. ओके, किंवा स्मृती म्हणून ओळखले जातात, लक्षात घ्या. स्मृती, त्याच्यावरील भाष्य, ओके, धर्मशास्त्रे, ठीक आहे, किंवा धर्मसूत्र, लक्षात आलं. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा स्मृतींची संहिता वगैरे दिलेली आहे, पण तुम्ही तेवढं डीपमध्ये जाऊ नका. मग याच्यामध्ये विवाह संबंधीचे नियम आहेत, राजाची कर्तव्ये सांगितलेत, किंवा चोरी झाली, एखाद्यावर हल्ला झाला, खून करणं, भेसळ करणं इत्यादी गुन्हेगारांच्या शिक्षा तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा ग्रंथ आहे ज्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन पण विचारला जातो, अर्थशास्त्र. कोणाचं अर्थशास्त्र? कौटिल्यांचं अर्थशास्त्र. मग कौटिल्य म्हणजे चाणक्य का? सांगा बरं, चॅटबॉक्स मध्ये सांगा. कौटिल्यांचं अर्थशास्त्र हा पण कायदे विषयकच ग्रंथ होता. कायदे विषयक ग्रंथ होता, बरोबर. बाकी या ग्रंथाचा मजकूर किती खंडात विभागला आहे वगैरे ते नका करू तुम्ही, ठीक आहे. फक्त कशासाठी होता, कोणाचा होता, एवढं तुम्हाला विचारलं जात, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला भास, शूद्रक, कालिदास आणि बाणभट्ट यांसारख्या संस्कृत भाषेतील साहित्य निर्मिती केलेल्यांचं पण जे वाङ्मय आहे ते भारतीयांकडे आहे, बरोबर. समृद्ध आहे, त्या काळातील जी परिस्थिती आहे त्याचा अतिशय सुंदर वर्णन त्यांनी केलेलं आहे, बरोबर. कालिदासांची जी रचना आहे, कालिदासांच्या रचनामध्ये काव्य आणि नाटक याच्यामध्ये काय अंतर्भूत होतं? काव्य आणि नाटक, ठीक आहे. फार सोपा म्हणजे इंटरेस्टिंग भाग आहे हा, आपण थोडस लक्षात ठेवायला सोपं जातं. अभिज्ञान शाकुंतलम, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, यांचं प्रसिद्ध नाटक, बरोबर. महान सर्जनशील रचनाकार असं त्यांना म्हटलं जातं. उत्तर आणि मध्य भारत जो होता ना, तर तिथली सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन जे आहे ना, ते त्यांच्या काव्यातून आणि नाटकातून दिसून येतं. ओके, आता हे झालं संस्कृत, बरोबर. संस्कृत साहित्य मिळतं या लोकांचं. याच्यानंतर तुम्हाला ना चौथा पॉइंट तर संगम साहित्यावरती दिसतो. संस्कृत साहित्यांच्या स्रोताखेरीज तुम्हाला संगम किंवा संगम, संगम किंवा संगम साहित्यात तुम्हाला प्राचीन कोणते ग्रंथ सापडतात? तमिळ ग्रंथ, लक्षात ठेवा. संगम साहित्यावरती युपीएससीला क्वेश्चन येऊन गेलेले आहेत. ओके, आणि यांची निर्मिती चौथ्या, हा बरोबर आहे, चौथ्या शतकामध्ये झालेली आहे. ओके, तिसऱ्या ते चौथ्या शतकामध्ये, ठीक आहे. आता हे संगम ग्रंथ कोणी निर्माण केले, कसे निर्माण केले, किंवा सभा होत्या त्यांना संगम म्हटलं जात होतं, अशा सभांमध्ये निर्माण झालेले जे साहित्य आहे त्याला संगम साहित्य म्हटलं जातं, वगैरे वगैरे, ठीक आहे. तर ते आपण पुढे शिकूया डीपमध्ये, याच्यामध्ये काही अडचण नाहीये. फक्त हे तुम्हाला काय करता आलं पाहिजे, हे तुम्हाला अशा पद्धतीनं पॉइंट्स काढता आले पाहिजेत पुस्तकातून, लक्षात घ्या. आणि इथूनच क्वेश्चन असतात माझ्या माहितीनुसार, प्रिलियमचा एकही क्वेश्चन, हा फक्त आता नवीन काही पुस्तक आहे, जे एल मेहता सरांचं एक पुस्तक आहे, तिथून आयोग तुम्हाला क्वेश्चन विचारत आहे. वतू देशपांडे सरांचं हिस्ट्रीचं पुस्तक खूप छान आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाटील सरांचे पुस्तक मिळतात, व्ही बी पाटील सरांचे पुस्तक. या पुस्तकांच्या बाहेर एकही क्वेश्चन जात नाही राज्यसेवेचा. फक्त विद्यार्थी पुस्तक माहीत नसतात,
किंवा काही विद्यार्थी पुस्तकं घ्यायला थोडस प्रॉब्लेम येतो त्यांना, ठीक आहे. म्हणजे ऑलरेडी पुस्तकं असतात, कुणीतरी तुम्हाला बुकलिस्ट दिलेली असते, मग त्या बुकलिस्टमधून काहीच येत नसतं, जुनी सगळी बुकलिस्ट तुम्हाला बाजूला ठेवावी लागेल. आयोगाचे पेपर बघा, 2020, 2021, 2022 चे बघा. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही 2016 पासूनचे पेपर अभ्यासलेच नाहीत पाहिजेत. 2016 पासून ते 2022 पर्यंत सगळे पेपर अनालिसिस करायचे आहेत आपल्याला, बरोबर. कारण पॅटर्न जरी बदलला असला तरी सिलॅबस तुमचा ज्योग्राफी आहे, पॉलिटी आहे, बरोबर, हे काय बदलणार आहे का, हिस्ट्री आहे, क्वेश्चन तर तुम्हाला ती तुम्ही विचारणारच ना. त्याच्यामुळे पेपर अनालिसिस जे आहे ना ते तुम्ही 2016 पासूनच करा असं मला तरी वाटतं वैयक्तिक, ठीक आहे. ओके, क्लिअर. चला बघा, आता इथं तुम्हाला ना जे संगम ग्रंथ आहे, ठीक आहे, संगम ग्रंथामध्ये नक्की काय आहे ते तुम्हाला मी आपले जे पुढे डिटेल टॉपिक होते ना तिथं मी शिकवतेच. आता इथं पण तुम्हाला दिलेलं आहे की वैदिक ग्रंथापेक्षा संगम ग्रंथ कसे वेगळे आहेत, पण मला नाही वाटत की तुम्हाला एवढे डिफिकल्ट क्वेश्चन विचारतील की एक्सप्लेन करा की वैदिक ग्रंथापेक्षा संगम ग्रंथ कसे वेगळे आहेत वगैरे वगैरे, ठीक आहे. ओके, आन्सर रायटिंग कोर्समध्ये तर आपण बाकीचं सगळं बघतच आहोत. याच्याशिवाय ना तुम्हाला प्रिलियम पॉइंट ऑफ व्ह्यूने जर बघितलं तर तुम्हाला ना परदेशी लेखक जे आहेत ना त्यांचं लेखन विचारलं जाऊ शकतं, इवन विचारलेलं पण आहे. आधी तुम्हाला परदेशी लेखकांचं लेखन, लेखकांचे लेखन, ठीक आहे, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आणि हे पण तुम्हाला कसं विचारतात, हे पण तुम्हाला एकतर त्या परदेशी लेखकाचे उद्गार दिले जातात. जसं तुम्हाला विजयनगर साम्राज्यावरती एक क्वेश्चन होता राज्यसेवा पूर्व परीक्षेला, ठीक आहे, चीनी असतील, जपानी असतील, किंवा इतर कुठल्या गुप्तकालीन भारतामध्ये फा हाईन आहे, बरोबर, ह्युयान सांग आहे हर्षाच्या काळामधला, तर तिथं तुम्हाला ना जोडालावामध्ये पण क्वेश्चन येऊ शकतो, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला प्लिनीचा हिस्टोरिया या बुकवरती एक क्वेश्चन आला होता, बरोबर, पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियन सी आला होता का क्वेश्चन, सांगा बरं मला. आता तुम्हाला क्वेश्चन विचारते कारण जिथून मी शिकवते आर एस शर्मा सरांच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 25 काढायचं, पेज नंबर 25 वरती तुम्हाला पेरिप्लियन ऑफ द एरिथ्रियन सी असं तुम्हाला कॉमा करून दिलेला आहे आणि याच्यावरतीच होता राज्यसेवा पूर्व परीक्षेला 2 मार्काला क्वेश्चन, लक्षात घ्या, बरोबर, लक्षात घ्या. तर पुस्तक जितकी तुम्ही चांगली वापराल तितका तुमचा वेळही वाचेल आणि तुमचे रिझल्ट पण येतील. ओके, चला तर आजच्या लेक्चरमध्ये आपण साधनांचे प्रकार आणि इतिहासाची निर्मिती हा भाग अभ्यासलेला आहे.